प्रेक्षकांनो नमस्कार, मी अक्षदा. आपण पाहताय आपला आवाज. मीच माझ्या रूपाची राणी ग. होय, आपला आवाज आपली सखी नाही 4 जुलै ते 10 जुलै दरम्यान सुरू केलेल्या या स्पर्धेला राज्यभरातून प्रतिसाद मिळालाय. आज सर्व स्पर्धकांना उत्सुकता आहे निकालाची. निकाल तर आपण पाहणारच आहोत. त्याआधी या स्पर्धेचे परीक्षक मनीषा गव्हाणे यांची या स्पर्धेविषयीच्या काय भावना आहेत पाहूया. नमस्कार, मी मनीषा गव्हाणे. आपला आवाज आपली सखी आयोजित मीच माझ्या रूपाची राणी ग या स्पर्धेचं परीक्षण करण्याची जबाबदारी माझ्यावर त्यांच्या संचालिका सौ संगीता दर्डे यांनी सोपवली आहे. सर्वप्रथम मी आपला आवाज आपल्या सखीचं मनापासून अभिनंदन करते की त्यांनी या लॉकडाऊनच्या काळामध्ये महिलांसाठी हा एक व्यासपीठ दिलं, ज्यामध्ये महिला त्यांचं टॅलेंट शो करू शकतील. आणि जे स्पर्धक आहे, ज्या स्पर्धकांनी यामध्ये भाग घेतलेला आहे त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन. आता मी सर्वप्रथम माझं परिचय देते. मी मनीषा गव्हाणे. मी L2L सलन्स्पा इन्स्टिट्यूटची डिरेक्टर आहे. मी गेले 12 वर्ष मेकअप आणि हेअरस्टायलिंग देन स्किन हेअर या क्षेत्रामध्ये ट्रेनिंगचं काम देण्याचं काम आहे आमचं. आणि माझे 2 ब्रांचेस आहेत. मोस्टली माझं जे डिग्री आहे ती पूर्ण मी इंटरनॅशनल ट्रेन आर्टिस्ट आहे, जी की मी सिंगापूर, मलेशिया, दुबई, फ्रान्स इथून मी माझे सगळ्या डिग्रीज कंप्लीट केलेल्या आहेत. तर मी आपला आवाज आपल्या सखीचं अभिनंदन करते की त्यांनी या लॉकडाऊनच्या काळामध्ये महिलांना एक संधी, एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं की ज्यामध्ये त्यांचा टॅलेंट शो करू शकतील. त्याचबरोबर ज्या स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घेतला आहे त्यांचं मी मनपूर्वक आभार मानते. या स्पर्धेची सर्वात चांगली गोष्ट जर तुम्ही पाहिली तर ह्याच्यामध्ये तुमच्या फोटोबरोबर तुम्हाला मेकअप आर्टिस्टचा फोटो टॅग करायचा होता, जी लॉकडाऊनच्या काळामध्ये हे मेकअप आर्टिस्टसाठी खूप मोठी संधी आपण म्हणूयात, कारण खूप लोकांपर्यंत त्यांचं हे काम पोहोचणार होतं आणि भविष्यात त्यांना चांगला बिझनेसही मिळणार होता. बऱ्याच वेळेला काय होतं, काम चांगलं असतं तरी पण लोकांना माहीत नसतं. हे एक मंच आपण म्हणूयात की त्यांना मिळाला आहे की त्यांचं काम दाखवण्याचा. ह्याचा खूप फायदा होणार आहे. यासाठी मी आपला आवाज आपल्या सखीचा एक मनापासून आभार मानते की त्यांनी मेकअप आर्टिस्टसाठी ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आता तुमच्याबरोबर मला ॲक्च्युली खूप गप्पा माराव्याशा वाटतात, पण तुम्हाला सर्वांनाही निकालाची उत्सुकता असेल तर आपण निकाल पहिला जाहीर करूयात. आपण निकाल जाहीर करतो. आता हे खूप अवघड काम आहे, कारण सगळ्यांचे फोटोज खूप छान आहेत, ॲज वेल एज त्या जे आर्टिस्ट आहेत त्यांनी खूप सुंदर काम केलेले आहे. तुम्ही जर पाहिलं तर हे जे आर्टिस्ट आहेत पहा, खूप सुंदर फोटोज आहेत, मॉडेल्सही खूप सुंदर आहेत. मला रिझल्ट सांगताना थोडंसं अवघड जाणार आहे, कारण कॉम्पिटिशन टफ आहे. परीक्षक मनीषा गव्हाणे यांनी आपला आवाज आपली सखी या लॉकडाऊनच्या काळात ही महिलांचा उत्साह वाढवण्यासाठी ज्या ऑनलाईन स्पर्धा सातत्याने घेत आहेत त्यांचे कौतुक करत स्पर्धेत सहभागी झालेल्या स्पर्धकांनाही शुभेच्छा दिल्या. आता आपण मीच माझ्या रूपाची राणी ग या स्पर्धेचा निकाल पाहणार आहोत. या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाला आहे सोनाली पानसरे यांना. यांचे मेकअप आर्टिस्ट आहेत प्रियंका चव्हाण. तर ज्यांना द्वितीय क्रमांक मिळाला आहे त्या आहेत गायत्री पोफळे. मेकअप आर्टिस्ट आहेत स्वाती शेळके. या स्पर्धेत ज्यांना तृतीय क्रमांक मिळाला आहे त्या आहेत उर्वशी इंगळे. मेकअप आर्टिस्ट आहेत धनश्री शेखरे. चतुर्थ क्रमांक अनुराधा शिंदे. यांच्या मेकअप आर्टिस्ट आहेत धनश्री शेखरे. 5वा क्रमांक मिळाला आहे डॉक्टर वैष्णवी अक्षय शेवाळे यांना. यांचे मेकअप आर्टिस्ट आहेत आरती कडप्पा. या स्पर्धेत एकूण 5 नंबर काढण्यात आले आहेत, तर 2 नंबर हे उत्तेजनार्थ आहेत. यात शारदा कोकणे मेकअप आर्टिस्ट आहेत नेहा जवळकर. गौरी पिसे यांच्या मेकअप आर्टिस्ट आहेत विद्या अरबूज. तर ह्या होत्या आपला आवाज आपली सखीच्या मीच माझ्या रूपाची राणी ग या स्पर्धेतील विजेत्या. या स्पर्धेतील विजेत्यांना मिळणार आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या 2021च्या दिनदर्शिकेत झळकण्याची संधी. सोबतच या स्पर्धेतील प्रायोजक स्वर्णिम ज्वेलर्स 1 ग्रॅम ज्वेलरीच्या ब्रँड अँबॅसेडर होण्याची संधी. या स्पर्धेतील विजेत्यांचे अमोल ढवळे फोटोग्राफर यांच्याकडून खास फोटोशूटही होणार आहेत. पाहू ग
आवाज आपली सखीच्या वतीने अशा अनेक स्पर्धा ऑनलाईन घेतल्या जातात, तेव्हा आजच आपली सखीचे सभासद व्हा व या स्पर्धांमध्ये सहभागी होण्यासाठी आपला आवाज आपली सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा. या स्पर्धेतील विजेत्यांचे तसेच सहभागी स्पर्धकांचे आपला आवाज न्यूज नेटवर्क व आपला आवाज आपली सखीच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन. वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा आपला आवाज, हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.